8th standard 16.3 page number 112. Find the volume of the cylinder. If the circumference of the cylinder is 132 cm and height is 25 cm. प्रॉब्लेम मध्ये काय गिव्हन केलेला आहे आपल्याला सर्कमफरन्स ऑफ द बेस ऑफ द सिलेंडर किती दिलेला आहे तो आपल्याला 132 सेंटीमीटर आणि हाइट जी आहे h ती किती दिलेली आहे 25 सेंटीमीटर तर सर्कमफरन्स ऑफ द सिलेंडर याचा डायरेक्ट फॉर्म्युला काय आहे 2 पाय r ठीक आहे मग 2 पाय पायची व्हॅल्यू किती 22/7 आणि r म्हणजे रेडियस सर्कमफरन्स आपल्याला माहिती आहे 132 मग काय होणार इकडे हे जे आहे खालीकडे राईट हँडला डिनॉमिनेटर आता इकडे न्यूमरेटरला येणार लेफ्टला आणले तर मग हे काय होणार 132 × 7 आणि हे राईट कडनं इकडे लेफ्टला आणले तर काय होणार हे मल्टिप्लायचे डिवाइड होणार म्हणजे डिनॉमिनेटरला येणार 22 × 2 मग हे आपण सिम्प्लिफाय केलं ते 2 × 2 = 2 आणि इथे किती आले हे 66 पुन्हा 11 नी केलं 11 × 2 = 22 आणि इकडे 6 × 2 = 2 × 2 = 3 × 6 वरती किती राहिले 3 × 7 म्हणजे किती आले ते 21 सेंटीमीटर ही काय आलेली आहे रेडियस आलेली आहे 21 सेंटीमीटर मग व्हॉल्यूम ऑफ द सिलेंडरचं काय फॉर्म्युला आहे पाय आर स्क्वेअर एच पायची व्हॅल्यू किती आहे पुन्हा 22/7 आर माहिती आहे आपण काढला इकडे 21 आणि एच जी आहे हाईट ती किती आहे 25 मग पुन्हा काय होणार हे 7 × 7 = 7 × 7 = 3 = 21 म्हणजे हे 22 × 3 × 21 मल्टिप्लाइड बाय 25 मग आपण काय करणार हे 22 × 3 किती आले 66 × 21 हे मल्टिप्लिकेशन इकडे करून दाखवले पहा जे काही आन्सर येईल त्याला पुन्हा काय केलं 25 ने मल्टिप्लाय केलं जे फायनल आन्सर किती आलेलं आहे हे 34650 म्हणजे हे काय आलेलं आहे क्यूब सेंटीमीटर क्यूब सेंटीमीटर का लिहिलं तर व्हॉल्यूम असल्यामुळे काय लिहिलं आपण क्यूब सेंटीमीटर मग आपण ह्या सिलेंडर मध्ये काय काय पाहिलेलं आहे एरिया ऑफ बेस पाहिलेला आहे काय आहे तो पाय आर स्क्वेअर पुन्हा काय पाहिलं कर्व्ह सरफेस एरिया पाहिला त्याचा काय फॉर्म्युला आहे 2πRh ज्याच्यामध्ये पाय असतो 22/7 आर इज इक्वल टू रेडियस आणि एच इज इक्वल टू हाईट टोटल सरफेस एरिया काय असतो 2πR ब्रॅकेटमध्ये आर प्लस एच म्हणजे काय पुन्हा पाय इज इक्वल टू 22/7 आर म्हणजे रेडियस आणि एच म्हणजे हाईट आणि फायनल काय व्हॉल्यूम एक पाहिलेलं आहे आपण व्हॉल्यूम ऑफ द सिलेंडर काय असतं ते पाय आर स्क्वेअर एच म्हणजे पायची व्हॅल्यू पुन्हा किती 22/7 आर इज इक्वल टू रेडियस अँड एच इज इक्वल टू हाईट